हाय गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहे कसाऱ्याला. कसाऱ्यामध्ये असेल अशोका धबधब्याला. आणि आता तुम्ही बघू शकता, हा आहे आपल्या पाठी नाशिक हायवे. आणि हा बघा इथे बोर्ड आहे. मी आता सध्या नाही म्हणता तरी वाशिंदपासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या खातुली या गावात आहे. हे बघा, तुम्ही बोर्डवर बघू शकता. आणि हा इथं पाठी पेट्रोल पंप, तिथे आपण गाडीने पेट्रोल भरायला घेऊन आलो आहे. आणि ही आहे आपली गाडी, तुम्ही बघू शकता. ज्यामध्ये आपण सगळा आपला प्रवास पूर्ण करणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण कसारा तिथे भेटूया. तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर आपण आता कसारा घाटामध्ये पोहोचलो आहे. हे बघा, तुम्ही पाठी बघू शकता. हा पाठी पूर्ण दिसतोय व्ह्यू. हा कसारा घाट आहे. हा टोटल पूर्ण आणि हे आहेत आमच्या गाड्या, ह्या दोन्ही. आणि आता माझ्यासोबत माझी पूर्ण फॅमिली आली आहे. मग मी दाखवतो माझी पूर्ण फॅमिली ती. तर मित्रांनो, हे बघा, ही आहे माझी फॅमिली. ही माझी आई, हा माझा छोटा भाऊ, हा त्याचा छोटा भाऊ, आणि ही माझी बहीण. आणि ह्या आमच्या 2 गाड्या. आणि ही आहे आमची पूर्ण फॅमिली. म्हणजे आज आम्ही अशोका धबधब्याला जाणार आहे ईगतपुरीमध्ये. तर चला आपण आपल्या गाडीने आता पुढेचा प्रवास चालू करूया. मित्रांनो, आता आपण अशोका धबधब्याला पोचलो आहे. आणि हा बघा, इकडे मस्त असा व्ह्यू बघा. एकदम भारी असा डोंगरात व्ह्यू आहे. आणि ते खाली वॉटरफॉल आहे तो. आणि हे आहे ते याला गाडी पार्किंगची सोय आहे. आणि आतमध्ये जाण्यासाठी 30 रुपयाची आपल्याला पावती फाडायला लागते. तर चला आता आपण आतमध्ये जायला चालू करूया.
व्हिडिओ चालू आहे रताळ्या. एक आहे तिकीट चाळायला डॅम पाडला आहे एवढा मोठा. ते पण मित्रांनो इथून एंट्री आतमध्ये आहे. चला आता आपण डायरेक्ट खाली गेलो होतो पूर्ण व्हिडिओ काढायचे. ते पण मित्रांनो आपण गेटमधून आतमध्ये आलो आहे आणि चला आता आपण खाली जायचं. तिथे वॉटरफॉल आहे खाली तिथे आणि ह्या पायऱ्या तिथून खाली जायला. तर आता आपण खाली धबधब्याच्या आलो आहे आणि हा बघा